हरे कृष्ण. मी मंगलाचरण चालू येथे करते. माताजी सादर प्रणाम. सादर प्रणाम. मी मंगलाचरण चालू करते, मग आपण वर्ग चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आता आपण अजूनही पहिल्याच अध्याय जो आहे तोच अजून आपला चालू आहे. सर्वांना स्क्रीन दिसते का? हो माताजी. हो माताजी. ओके. तर आपण पहिला जो अध्याय आहे त्यात आपण आपल्याला श्रील रूप गोस्वामी सांगतायत की जी शुद्ध भक्ती असते त्याची 6 वैशिष्ट्ये आहेत आणि ती कोणती आणि ती साधकाला आपल्या जीवनात जाणवतात, दिसतात. तर पहिलं आहे ते पहिला गुण जो आहे तो म्हणजे क्लेशाग्नी. दुसरा गुण जो दिसतो तो म्हणजे शुभदा. तिसरा म्हणजे मोक्ष लघुत्कृत. चौथा सुदुर्लभा. पाचवा संद्रानंद विशेषात्मा. आणि 6वा जो गुण आहे तो भक्ती म्हणजे काय आहे, श्री कृष्ण आकर्षण. तर आपण जो दुसरा गुण आहे, हे जे पहिले 2 गुण आहेत त्याच्यावर मी बराच वेळ घालवला, कारण साधना भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा हे 2 क्लेशाग्नी आणि शुभदा आपल्याला जाणवतात की आपल्या जीवनामध्ये जो काही भौतिक क्लेश आहे तो हळूहळू कमी होतोय किंवा त्याच्यातून आपल्याला पूर्ण सुटका मिळते. आणि शुभदा म्हणजे आपल्याला आपल्या जीवनामध्ये किंवा आपण जिकडे जातो तिकडे आपल्याला सर्व काही शुभ दिसतं किंवा आपल्या जीवनामध्ये सुद्धा अनेक शुभ गोष्टी घडताना दिसतात आणि आपण जातो तिकडे सुद्धा आपण ही जी शुभदा आहे, जे काही शुभ आहे ते आपण पसरवतो. तर आपण गेल्या खेपेला शुभदाचं आपलं अजून पूर्ण झालेलं नाहीये. तर हे जे पहिले 2 आहेत ते मी म्हटलं साधना भक्तीमध्ये आपल्याला दिसतात. दुसरे मोक्ष लघुत्कृत आणि सुदुर्लभ हे आपल्याला केव्हा जाणवतात, जेव्हा आपण भाव भक्तीच्या स्तरावर जातो तेव्हा या 2 गोष्टी जाणवतात. आणि
चंद्रानंद विशेषात्मा आणि श्रीकृष्ण आकर्षणी हे आपल्याला कधी जाणवतात, जेव्हा आपण प्रेमभक्तीच्या स्तरावर पोचतो तेव्हा आपल्या भावभक्ती, या गोष्टी जाणवतात. तर आता प्रेम भक्ती, भावभक्ती आणि साधना भक्ती. हे असे 3 आहेत. मी जरा पुढे जाते स्लाइड. क्लेशाग्नी झालंय आपलं, हे झालेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं क्लेशाग्नी आणि शुभदा हे इंटर रिलेटेड आहे. म्हणजे जेव्हा आपला जो त्रास आहे तो जसा जसा कमी होतो, जो भौतिक त्रास आहे, भौतिक क्लेश कमी होतात, तेव्हाच शुभदा जी आहे ती आपल्याला जाणवायला लागते. म्हणजे एक कमी होतं आणि एक वर जातं. आता आपल्याला आनंद जो आहे, आनंदावर बोलायचं तर शुभदा म्हणजे आपल्याला माहितीये की कसं आपल्यामध्ये आपली जी डेव्हलपमेंट आहे, आपल्यामध्ये सर्व साधूमध्ये जे गुण असतात, जे सेंटली क्वालिटीज असतात, जे दैवी गुण असतात, ते आपल्यामध्ये येतात आणि आपला स्वभाव सुद्धा बदलतो. आपल्यामधले जी अनर्थ आहेत अजूनही जरी असतील तरी आपण रिॲक्ट करत नाही. आणि अशा तऱ्हेने आपल्यामधलं ज्ञान सुद्धा विकसित होत असतं. एका बाजूला सदाचार सुद्धा आपला वाढतो आणि हे जेव्हा वाढतं तेव्हा आपल्या मनाची स्थिती जी आहे ती सुद्धा कशी होते, जेव्हा सर्व गोष्टी ज्या आहेत आपल्या जीवनात शुभ घडतात. तर अशा वेळेला आपल्या मनाची स्थिती सुद्धा कशी असते, ती आनंदी असते. मग इकडे रूप गोस्वामींनी आपल्याला सांगितलंय की आनंद हा 3 प्रकारचा असतो. एक आनंद म्हणजे जो तुम्ही जड आनंद असं म्हणू शकाल, की जो आपण आपल्या इंद्रियातून जो आनंद घेतो. उदाहरणार्थ की आपण असं म्हणतो की आज मला बाहेर जायचंय, मला पिझ्झा खायचा, तर आपल्या जिव्हाला तो पिझ्झा खायचा असतो, म्हणजे ती इंद्रिय तृप्ती होते. तर जड आनंद म्हणजे इंद्रिय तृप्ती. तो जो आनंद आहे तो भौतिक आनंद आहे आणि तो भौतिक आनंद खूप काळ टिकत नाही किंवा आपल्या इंद्रियांची कपॅसिटी इतकी नसते की आपण तो आनंद घेतच बसू. असं आहे का की समजा जर तुम्हाला पिझ्झा आवडला तर तुम्ही किती दिवस पिझ्झा खाऊ शकाल रोज? तुम्ही एक दिवस येईल, तुम्ही म्हणाल की आता मला पिझ्झा खायचा नाहीये किंवा असं होईल की कुठला तरी रोग होईल. तुम्ही रोजच पिझ्झा खात बसला तर शेवटी तुम्हाला डॉक्टर सांगतील की तुम्ही हे फास्ट फूड खाऊ नका. तर आता जो जड आनंद आहे तो भौतिक आनंद आहे. भौतिकातून जो आनंद घेतो तो, आणि तो आनंद टेम्पररी आहे. मग जो आनंद आपल्याला त्या ब्रह्मज्योतीमध्ये विलीन झाल्यावर मिळतो त्याला ब्रह्मानंद म्हणतात. म्हणजे तो जो आनंद आहे तो देखील त्या आनंदाचं स्वरूप सुद्धा टेम्पररी आहे आणि आपल्याला पूर्ण आनंद मिळत नाही. फक्त आनंद का मिळतो, या भौतिक क्लेशातून आपण पार जातो. भौतिक आता आपल्याला काही त्रास देऊ शकत नाही, पण खरा आनंद म्हणजे काय आहे की जो भक्ती करून आपल्याला आनंद मिळतो, तो जो आनंद आहे
तो आनंद शाश्वत आहे. म्हणजे आपल्याला आपण आता श्रील रूप गोस्वामींनी जे सांगितलेले आहे ते 3 प्रकारचे आनंद बघितले. त्यात सर्वात श्रेष्ठ आनंद म्हणजे भक्ती सेवा करून जो आपल्याला आनंद मिळतो तो श्रेष्ठ आहे. मग आता आनंदाचं आणि मी तुम्हाला थोडस वेगळ्या तऱ्हेने सांगते. आता इकडे मोक्ष लघुकृत हा एक शुद्ध भक्तीचा एक गुण आहे. तर मोक्ष लघुकृत याचा अर्थ सुद्धा मी तुम्हाला नंतर सांगते की हा जो आनंद आहे मोक्ष मिळाल्यानंतर आपल्याला जो आनंद होतो तो आनंद म्हणजे मोक्ष लघुकृत आहे. आणि हा आनंद भावभक्तीमध्ये एखाद्या साधकाला मिळतो. आणि हा आनंद आपल्याला भौतिक आनंद इंद्रिय तृप्तीपासून मिळणारा जो आनंद आहे तो आनंद अगदी क्षुल्लक वाटतो. भावभक्ती मधला जे मोक्ष लघुकृत आहे तो आनंद इतका जास्त असतो की त्या साधकाला समजत नाही की ही लोक भौतिक लोक आनंदासाठी इकडे इकडे या भौतिक गोष्टींसाठी का पळापळ करतायत. आणि त्याही पेक्षा त्याच्याही वरचा मोक्ष लघुकृतच्या वरचा जो आनंद आहे तो जो संद्रानंद विशेषात्मा म्हणजे जो प्रेमभक्तीच्या स्तरावर आनंद मिळतो तो सर्वात उच्च कोटीचा आहे. तो सर्वात उच्च कोटीचा आहे. आणि तो आपण इकडे श्रील रूप गोस्वामी म्हणतात तो अगणित आहे. त्याचं कॅल्क्युलेट करून आपण सांगू शकत नाही मला इतका आनंद मिळालाय असं आपण कधीच सांगू शकत नाही. तर हे जे आता शुभदा हा जो आनंद आहे हा साधना भक्तीमध्ये आपल्याला मिळतोय. आणि तो आनंद सुद्धा भौतिक आनंदापेक्षा श्रेष्ठ आहे किंवा मोक्षातून जो आनंद मिळतो त्या आनंदापेक्षा सुद्धा तो श्रेष्ठ आहे. तर इकडे हे 3 गोष्टी जे आपल्याला रूप गोस्वामींनी सांगितलेल्या आहेत की जे आनंद मिळतात ते आनंद सुद्धा वेगवेगळ्या तऱ्हेचे असतात. आणि आपल्याला एखादा भक्त कुठल्या आनंदाच्या पाठीमागे असतो सेवानंद म्हणजे त्याला भक्तिमय सेवा करून जो आनंद मिळतो तो म्हणतो की तो आनंद सर्वात श्रेष्ठ आहे आणि तो आनंद परमनंट आहे. तो टिकून राहतो. त्याला कधीही एक्सपायरी डेट नसते. आता जेव्हा आपण भक्ती करतो तर भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा असं कधी आपण म्हणू शकू का की मी परफेक्ट डिवोटी आहे मी एकदम परिपूर्ण आहे. तर गोपी ज्या होत्या वृंदावनातल्या त्या 64 कलांमध्ये निपुण होत्या. पण इतक्या निपुण असून सुद्धा त्यांनी कधीही स्वतःला निपुण समजलं नाही त्या कलांमध्ये. त्यांना नेहमी असं वाटायचं की माझी ही जी कला आहे ना ती मला आणि जास्त आली पाहिजे किंवा यात मला आणि मी इकडे कमी पडते इकडे मला आणि वाढवायला पाहिजे. कारण या कलांनी मला असं वाटतंय की मी कृष्णांना प्रसन्न करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे त्या कलेवर ते सतत कार्यरत असत. सतत मी कशी इम्प्रूव्ह होऊ मी आणि काय करू असं नेहमी त्यांना वाटत असे. तर ज्याप्रमाणे आपण जी सेवा करतो त्या सेवेला कुठलाही परफेक्शनचा एंड पॉइंट नाहीये. आपण नेहमी इम्प्रूव्ह करू शकतो आणि दर खेपेला अशी इम्प्रूव्हमेंट साठी जागा राहतेच. तर चैतन्य महाप्रभू म्हणतात की भक्ती म्हणजे त्यापासून
आपल्याला भक्ती म्हणजे भक्ती एक आनंद सागर आहे आणि या आनंद सागरामध्ये तुम्हाला जो आनंद मिळतोय तो क्षणोक्षणी वाढतोय, क्षणोक्षणी वाढतोय. आणि हे जेव्हा आता आपण शिकलो, शुभदा हा एक शुद्ध भक्तीचा गुण आहे. तर शुभदामुळे आपल्याला दिसतं की आपल्याला खूप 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 आनंद मिळत आहे आणि हा आनंद परमनंट आहे, हा आनंद श्रेष्ठ आहे आणि बाकीचे सर्व आनंद टेम्पररी आहेत. आता उदाहरणार्थ समजा जर तुम्हाला 1,00,000 रुपये पाहिजे आणि कृष्णानी तुम्ही कृष्णाचे भक्त आहात, तुम्ही रोज चॅन्टिंग करताय, मनापासून प्रार्थना करताय, सेवा करताय. आता जर तुम्हाला श्री कृष्णानी 100,00,000 रुपये दिले, तुम्हाला 1च लाख पाहिजेत. हं? तर तुम्हाला 1,00,00,000 रुपये दिले श्रीकृष्णाने, तर मग तुम्ही रिजेक्ट कराल का? की मी तर 1च लाख मागितले होते. तुम्ही असं नाही म्हणणार, तुम्ही ते घ्याल सगळे. कारण तुम्ही जे शोधताय 1,00,000 ते त्या 100,00,000मध्ये अथवा 1 करोड रुपयांमध्ये ते 1,00,000 रुपये आहेतच. तर त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला श्रीकृष्ण आनंद देतात तेव्हा तो इतका अगणित असतो की आपल्याला तो सांगता येत नाही. जे काय आपल्याला पाहिजे ते मिळतच, पण आपल्याला श्रीकृष्ण नेहमी आपल्याला जास्तच देतात. आता श्रील प्रभुपाद नेहमी एक गोष्ट सांगत असे एका बाईची. ते म्हणजे ते सांगत असे की आपण आपली मेंटॅलिटी कशी आहे ते. तर ही बाई असते आणि ही डोक्यावर एक ओझं घेऊन चाललेली असते. लाकडं असतात तिच्या डोक्यावर. मग खूप चालल्यानंतर ही बाई थकते आणि तिच्या डोक्यावरची लाकडाचा बंडल काढून ती खाली ठेवते जमिनीवर आणि हाक मारते, गोविंद गोविंद. आणि लगेच श्रीकृष्ण तिच्या समोर हजर होतात आणि तिला विचारतात की तुला काय पाहिजे. मग ती बाई म्हणते की हे जे ओझं आहे ना हे खूप जड होतंय, तू ही लाकडं मला देऊ नकोस, कुठलं तरी दुसरं ओझं दे. तर ती बाई म्हणते की प्लीज रिप्लेस दिस बंडल ऑफ स्टिक्स गोविंदा, असं म्हणते. मग आपण शिल प्रभुपाद सांगतात की आपण या सिच्युएशन मध्ये आहोत. आपलं विजन आणि आपला थॉट प्रोसेस जो आहे तो खूप लिमिटेड आहे आणि या लिमिटेड थॉट प्रोसेसनी आपण विचार करतोय आणि आपणच निर्णय करतोय की कशातून मला सुख पाहिजे, कशातून मला सुख पाहिजे आणि कशातून मला सुख मिळणार आहे. हा निर्णय पण आपणच करतो आणि आपण ठरवतो की मला काय हवंय. तर इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की ज्याप्रमाणे 1,00,000 आणि 100,00,000 मी तुम्हाला सांगितले, कृष्ण आपल्याला इतके देतायत, तर आपण काय बघतोय की नाही, मला हाच आनंद पाहिजे, मला हाच भौतिक आनंद पाहिजे, याच्या पाठी आपण असतो. तर आपलं जेव्हा विजन लिमिटेड असते, नॅरो असते, तेव्हा मात्र आपण त्या भौतिक आनंदाच्या पलीकडचा आपण कधी विचारच करू शकत नाही. मग श्रील प्रभुपाद म्हणतात की आपण सगळी जण मरणाला घाबरतो. तर पण खरं म्हणजे जर तुम्ही कृष्ण भक्त असाल तर घाबरायचं काहीच कारण नाहीये, कारण कृष्ण तुमच्यासाठी थांबलेले आहेत तिकडे. आपल्याला फक्त आपलं आत्ताचं जीवन परफेक्ट करायचंय, कृष्ण थांबलेले आहेतच रोज. आणि आपल्याला काय करायचंय, आपल्याला फक्त पूर्ण एफर्ट, आपले पूर्ण प्रयत्न मनापासून हृदयापासून आपण प्रयत्न करायचे आहेत. कृष्ण आपल्या प्रयत्न
कडे बघताय. म्हणजे आता जे नॉर्मल जे लाईफ आहे बघा, एखादा स्टुडंट असेल तर सगळेजण त्याच्या मार्कांकडे बघतात. कोणी असं नाही म्हणणार की अरे खरं हा जो स्टुडंट आहे यांनी केवढा एफर्ट घातलाय पण याला कमी मार्क मिळाले, असं कोणी नाही म्हणणार. किंवा तो कमी मार्क मिळाले पण तू चांगला सिन्सिअर आहे, तू चांगला एफर्ट घातलास, बरं चल आता मी तुला मेडिकलला, इंजिनिअरिंगला किंवा सीए ला ऍडमिशन देतो, असं कोणी नाही म्हणत. मार्क बघता. पण इकडे कृष्ण असं नाही. कृष्ण आपण जे प्रयत्न करतो त्या प्रयत्नाकडे ते बघतात. तर आता शुभदा हा जो शुद्ध भक्तीचा गुण आहे तो जो आनंद आहे, तो आनंद जेव्हा आपल्याला, तो आनंद जेव्हा आपण अनुभवतो त्यावेळेला आपल्याला दुसऱ्या कुठल्याही आनंदाकडे जात नाही किंवा तो आनंद आपल्याला मिळावा असंही वाटत नाही. उदाहरणार्थ की ज्यांना भगवंतांमध्ये विलीन व्हायचं आहे किंवा जे सिद्ध योगी आहे, जे अष्टांग योगी आहेत आणि त्यांच्याकडे अनेक सिद्ध्या आहेत, तर आपल्याला हे काहीही नको असतं. आता बघा, आपलं जे स्वरूप आहे ते काय आहे? सत चित आणि आनंद स्वरूप. आणि या सत चित आनंद स्वरूप हे आपल्यामध्ये असल्यामुळे आपल्याला ते एक्सपिरियन्स करावंसं वाटतं. सत सत म्हणजे काय? की जे शाश्वत आहे, जे टेम्पररी नाही आहे, जे शाश्वत आहे. आता या जीवनामध्ये आपल्यापैकी असं कोणी आहे का की ज्याला शाश्वत जीवन नकोय? हेच जीवन मी म्हणते. तुम्हाला असं वाटतं का की आपण मरावं किंवा आपण कधी आपल्या मरणाबद्दल बोलतो का? सांगा बरं. नाही. नाही बोलत का? कारण हे जे आपल्या सच्चित आनंद हे आपलं स्वरूप आहे. म्हणून आपल्याला सुद्धा शाश्वत जीवन हवं असतं. किंवा आता सच्चित आनंद, चित चित बघूया. चित म्हणजे ज्ञान. असं कोणी आहे का की ज्याला निर्बुद्ध राहायला आवडेल? दोन्हीही, मटेरियल नॉलेज आणि आध्यात्मिक नॉलेज. असं आहे का कोणी की ज्यांना हे दोन्ही नॉलेजेस नकोय? नाही का? कारण ते आपलं स्वरूप आहे. आपण चित स्वरूपाचे आहोत. त्याचप्रमाणे आपण आनंद स्वरूप सुद्धा आहोत आणि हा जो आनंद आहे तो आपल्याला एक्सपिरियन्स करायचा आहे. आणि आपल्याला एक्सपिरियन्स करण्यासाठी कृष्णाबरोबर कनेक्ट व्हावं लागतं. आणि जेव्हा आपण कृष्णाशी कनेक्ट होतो तेव्हाच आपल्याला तो आनंद चाखता येतो. तर आता जेव्हा श्रीकृष्ण आपल्याला एकसारखे भगवद्गीतेमध्ये सांगतात की तुम्ही माझ्याकडे या, तुम्ही कर्मबंधनात अडकू नका. माझ्याकडे यायचं असेल तर काय करावं लागेल तुम्हाला? सतत कीर्तन तुम्ही करा, सदैव माझं स्मरण करा. तुम्ही तुमची ड्युटी करताना सुद्धा माझं स्मरण करा. मनमना भव मद्भक्तो, माझीच पूजा करा. आणि हे सगळं तुम्ही केलं तर निश्चितपणे तुम्ही माझ्याकडे या. तर जेव्हा भक्ती आपण करतो तेव्हा कृष्ण प्रतिज्ञेने सांगतात. आता त्यांनी अर्जुनाला काय सांगितलं? अर्जुना, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा नाश कधीच होत नाही. आता कोण सांगेल मला हे कुठल्या अध्यायात आहे आणि कुठला श्लोक नंबर आहे? हा, आठवतोय का तुम्हाला श्लोक जे सांगते ते? हो, 9वा अध्याय माताजी. हा, 9वा क्षिप्रम अध्याय. भवति धर्मात्मा हा, शाश्वत शांती निगच्छति. 9.31. 32. हा, 31. तर श्रीकृष्ण आपल्याला प्रतिज्ञेने सांगतात की तुम्ही माझ्यासाठी काहीही केलं तरी त्याचा नाश कधीच होत नाही, असं अनेक ठिकाणी सांगितलंय. 2 पॉइंट कुठला तो श्लोक आहे? नेहा बी 2.41 आहे वाटतं.
नेहाभिक्रम नाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भया. म्हणजे किती ठिकाणी कृष्णाने आपल्याला सांगितलंय की तुम्ही माझ्यासाठी काही केलं तर तुम्हाला मोठ्या भयापासून मी तुम्हाला वाचवी, किंवा माझ्यासाठी काही केलं तर मी ते जपून ठेवीन, त्याचा नाश कधीच होत नाही. केवळ भक्तीमध्येच आपल्याला ही प्रतिज्ञा दिसून येते. इतर जे इतर जे मार्ग आहेत त्या मार्गांमध्ये आता कर्मयोग किंवा ज्ञान योग, अष्टांग योग, याच्यामध्ये आपल्याला अशी प्रतिज्ञा दिसत नाही. तर आता काही काही मग आता पुढे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की जे मॉडर्न आउटलुक वाले जी लोक असतात, भौतिकवादी असतात, तर ते काय विचार करतात की ही कृष्ण भावना किंवा कृष्ण भावना भावित जीवन हे कमी बुद्धी, अल्पबुद्धी असलेल्या जनांसाठी आहे. आणि त्यांना असं वाटतं की जे कृष्ण भावना भावित जीवन जगतायत त्यांच्यापेक्षा मी कितीतरी बरा आहे, मला राहायला उत्तम जागा आहे, मला छान फॅमिली आहे. आणि असं जे म्हणतात, श्रील प्रभुपाद म्हणतात, असे जे म्हणतात त्यांना माहित नाहीये की खरं लाईफ जे आहे ते काय आहे. खरं जीवन जे आहे ते शाश्वत आहे. हे जे भौतिक जीवन आहे हे टेम्पररी आहे, परंतु या भौतिक जीवनाचा एक गोल आहे. तो काय गोल आहे, तो ध्येय काय आहे की आपल्याला हे जे मानव जीवन दिलेलं आहे ते परफेक्ट करून आपल्याला श्रीकृष्णाकडे जायचंय. श्रीकृष्णाकडे जायचंय. तर अशी लोक जी आहेत की ज्यांना मानवी जीवनाचा ध्येय माहित नाहीये, ती लोक अशी बोलतात की बाबा आपल्याला काय माहित, आता जो आनंद मिळतो आपल्याला आपल्या जीवनात तो आपण पूर्ण घेऊया, पुढच्या जन्माचं कोणी बघितलंय. आणि हे जे कृष्ण भावना भावित लोक आहेत त्यांच्यापेक्षा तर मी कितीतरी बरा आहे. तर हे जे आहे हे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की अशा लोकांना या मानवी जीवनाचा ध्येय माहित नाहीये. मग आता जेव्हा आपण आनंद म्हणतो जो भक्तिमय सेवेतून आपल्याला मिळतो, त्या आनंदामध्ये इतर जो आता कर्मयोगातून आपल्याला एक आनंद मिळतो, अष्टांग योगातून मिळतो, ज्ञान योगातून मिळतो, पण जो भक्ती सेवेतून आपल्याला आनंद मिळतो त्यात सगळा जो आनंद आहे तो सगळा आनंद आपल्याला मिळतो. आणि हे शंकरांनी पार्वतीला सांगितलंय की, आता मी तुम्हाला इंग्लिशमध्ये, माझ्याकडे जरा इंग्लिश पुस्तक आहे तर ते वाचते. शिवा सेज टू पार्वती, माय डिअर वाईफ, a person who has surrendered to the lotus feet of Govinda and who has developed pure Krishna consciousness can be very easily awarded the perfection desired by the impersonalist. म्हणजे जे निराकारवादी आहेत त्यांना काय व्हायचंय, कृष्णामध्ये विलीन व्हायचंय. मग हा आनंद तर वैष्णवांना मिळतोच. आणि पुढे शंकर म्हणतात, and he can enjoy the happiness achieved by the pure devotees. म्हणजे आपल्याला काय समजतं की जो आनंद कृष्णाच्या शुद्ध भक्तांना मिळतोय त्या आनंदामध्ये जो निराकार वादीना आनंद मिळतो त्याचाही समावेश आहे. तर आपल्याला जेव्हा भक्तिमय सेवा करतो तेव्हा असं कधीच होत नाही की आपल्याला एखादा आनंद मिळाला नाही किंवा आपल्याला एखादी सिद्धी आपल्याकडे नाही आहे, असं कधीच होत नाही. आता श्रील प्रभुपाद
हे आता तुम्हाला माहिती आहे का किती सिद्ध्या असतात, किंवा एखाद दुसऱ्या सिद्धीचं तुम्ही नाव सांगू शकाल का? 8 सिद्धी असतात. बरोबर. कोण त्याच्यातली मग मी सांगू? सांगा. आणिमा, हा लघिमा, हा ईशिता वशिता, बरोबर. आणि प्राप्ती, प्राक्याम्य आणि कामोवा साहिता. आणखी एक ठीक सिद्धी आहे. माहित नाही मला. 8वी माहित नाही अजून. ईशिता, हा, ईशिता सांगितली मी. ईशिता वशिता सांगितली. महिमा, अणिमा, लघिमा सांगितली, महिमा नाही सांगितली हा, वाटतं. महिमा नाही सांगितली. बरं, महिमा नाही. आपण एका एका लाईनीमध्ये बघूया कोणत्या सिद्ध्या आहेत. अणिमा म्हणजे लहानापेक्षा लहान. लघिमा म्हणजे आपल्याला अ, हवेपेक्षा सुद्धा आपण खूप लाईट होऊ शकतो, लाइटर दॅन द लाइटेस्ट असं आहे. लघिमा म्हणजे. महिमा म्हणजे जे काही जड, सर्वात जड आहे त्याच्यापेक्षा सुद्धा आपण जड होऊ शकतो, हेवियर दॅन द हेविएस्ट. प्राप्ती, प्राप्ती म्हणजे जे काय हवंय आपल्याला ते मिळू शकतं. इशिता म्हणजे आपण प्लॅनेट्स जे आहेत त्या प्लॅनेटचं क्रिएशन आणि डिस्ट्रक्शन दोन्ही करू शकतो. वशिता म्हणजे हिप्नॉटिझम. म्हणजे आता समजा जर तुम्हाला पाहिजे या माणसाने अमकी अमकी गोष्ट केली पाहिजे, तर नुसतं त्याच्याकडे बघून तो माणूस ती गोष्ट करेल. मग त्याच्यानंतर प्रकाम्य म्हणून आहे. म्हणजे या मटेरियल नेचर, या भौतिक जगाच्या, या मटेरियल युनिवर्सच्या लिमिटेशन्स मध्ये आपण मॅजिक करू शकतो. आता कसं बघा, आता आपण असं बघितलं तर आपण आता समजा जर आपल्या इकडे एखाद्या आपण वाळवंटात गेलो, हा, या वाळवंटामध्ये जर तुम्ही एखाद्या झू मध्ये गेला तर तिकडे तुम्ही पेंग्विन्स बघाल, आणि तिकडे त्यांनी हुबेहूब तशी एन्व्हायरमेंट केलेली असते की जिकडे हे पेंग्विन्स राहू शकतात. हा, तर हे कसं आहे, म्हणजे जणू काय मॅजिक सारखं आहे ना, की एवढा गरम प्रदेश जिकडे इतकी गरमी आहे, आणि पेंग्विन्स हे कसे आहेत, हे फक्त थंड प्रदेशात जिकडे बर्फ असतो तिकडेच राहतात. हं? मग काम्य वशित्या म्हणजे जे मटेरियल नेचर आहे, जे भौतिक आहे, त्याला जे कॉन्ट्रडिक्ट करतं त्याला हे म्हणतात, ही सिद्धी म्हणतात. तर या ज्या 8 सिद्ध्या आहेत, या 8 सिद्ध्यांपासून जो आनंद मिळतो तो सुद्धा टेम्पररी आहे. आता हनुमानांकडे या 8च्या 8 सिद्ध्या होत्या, पण या सिद्ध्या हनुमानाने कोणासाठी वापरल्या? प्रभू रामचंद्रांची सेवा करण्यासाठी त्यांनी या 8 सिद्ध्यांचा वापर केला. तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आता एक या सिद्ध्या मी सांगते, तर शिला प्रभुपादांची एक गोष्ट तुम्हाला सांगते, म्हणजे की तुम्हाला लक्षात येईल की जो शुद्ध भक्त असतो त्याच्याकडे सुद्धा या सिद्ध्या असतात, पण तो सिद्ध्या असल्या तरी त्याचं कुठेही प्रदर्शन करत नाही. तर एकदा हे शिल प्रभुपाद अमेरिकेत होते, आणि त्यांचा जो कुक होता तो त्यांना नेहमी त्यांच्यासाठी भाजी वगैरे आणायचा, फळं, स्वयंपाक वगैरे करायचा. तर एकदा शिला प्रभुपादांना इच्छा झाली की मला कारल्याची भाजी पाहिजे, म्हणून त्यांनी त्या स्वयंपाक्याला सांगितलं की मला कारली घेऊन ये. आणि हा तिकडे गेला, आणि असं झालं की त्याला कुठे कारली मिळाली नाही. हं, आणि तो आला.
मग शिल प्रभुपादांनी जो जसा आत आला तसा त्याला विचारलं की सगळ्या भाज्या मिळाल्या का. आता याला समजेना काय सांगावं, तर तो हो म्हणाला. आणि मग सारखं त्याला विचार आला की आता श्रील प्रभुपादांना काय सांगू मी, कारली नाही आणली आणि तिकडे नव्हती, काय आता मी कसं सांगू. मी तर त्यांचा सेवक आहे, सगळी मी त्यांची आज्ञा पाळायला हवी होती, मी दुसऱ्या मार्केटमध्ये जायला हवं होतं, असं त्याला असं खूप मनातून असं वाटत होतं. आणि श्रील प्रभुपादांना ते समजलं. मग त्याच्यानंतर श्रील प्रभुपादांनी परत त्याला हाक मारली आणि त्याला म्हणाले, अरे बाहेर बघ बरं, दाराच्या बाहेर तू काही विसरलास का. बघ, मला असं वाटतं की तिकडे मी काहीतरी बघितलं. मग तो बाहेर गेला आणि त्यांनी बघितलं तर एका बास्केटमध्ये श्रील प्रभुपादांना जितकी कारली हवी होती तितकीच कारली होती. आणि त्याला इतकं आश्चर्य वाटलं की हे कसं झालं, मी तर कारली आणली नाहीत आणि ही तर आता इकडे त्यांना पाहिजे तितकीच कारली कशी काय आहे. तर हे जे शिला प्रभुपादांनी आपल्याकडे स्वतःकडे काही सिद्ध्या होत्या त्याचं कधीही प्रदर्शन केलं नाही, पण एका शुद्ध भक्ताकडे या सगळ्या सिद्ध्या असतात. आता आपण पुढे जाऊया. आता इकडे शिल प्रभुपादांनी कोलावेच्या श्रीधर ची गोष्ट सांगितली आणि त्यांनी अनेक गोष्टी या भक्ती रसामृत सिंधूमध्ये सांगितल्या. म्हणजे आपल्याला रूप गोस्वामी नेमकं काय म्हणताय ते आपल्या मनामध्ये चांगलं रेजिस्टर होण्यासाठी त्यांनी खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर त्यातली एक गोष्ट आहे कोलावेच्या श्रीधर. तर कोलावेच्या श्रीधराची गोष्ट ही चैतन्य चरितामृतामध्ये येते आणि तो एक खूप गरीब माणूस होता. तो काय करायचा, या केळीच्या जी पानं होती त्याचे कप्स नाहीतर प्लेट्स करून तो विकत असे आणि तो खूप मोठा भक्त होता. आणि भक्तो काय करायचा की त्या जे काय ही केळ्याची पानं त्याचे प्लेट्स कप्स करून विकून त्याला पैसे मिळत होते, त्यातले अर्धे पैसे तो गंगेसाठी ठेवायचा. गंगा त्याच्या अगदी जवळच होती. गंगेसाठी गंगेच्या पूजेसाठी किंवा जे जे काय पैसे गंगेसाठी त्यांनी ठेवले होते, त्यातला अर्धा इन्कम. आणि या चैतन्य महाप्रभूंनी बघितलं की हा कोलावेच्या श्रीधर याच्याकडे खायला काही नाहीये जास्त, पण तरी आपल्याला मिळतील त्यातले अर्धे पैसे तो गंगेच्या पूजेसाठी वापरतो. म्हणजे किती अंतकरणातून हा माणूस भक्ती करतोय आणि किती साधा आहे आणि किती नम्र आहे. मग चैतन्य महाप्रभू त्याच्याकडे गेले आणि त्याला म्हणाले, कोलावेच्या श्रीधर तुला काय पाहिजे, तू मला सांग, तुला जे काय पाहिजे ते मी देईन. त्यांना असं वाटलं की तो पैसे मागेल, मोठं घर मागेल, पण कोलावेच्या श्रीधर म्हणाला की मी पूर्ण आनंदात आहे. माझ्याकडे जे काय आहे त्याच्यातच मला पूर्ण समाधान आहे, आनंद आहे. आणि जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर तुम्ही मला फक्त तुमच्या कमल चरणांप्रती दृढ श्रद्धा द्या, मला आणि काही नकोय. मग आता हा कोलावेच्या श्रीधर याला इतका आनंद कुठून मिळत होता, त्याला भक्तीतून आनंद मिळत होता. त्यामुळे त्याला भौतिक आनंद की माझा बिझनेस इतका झाला पाहिजे, मला इतका प्रॉफिट मिळायला पाहिजे, याच्याबद्दल त्यांनी कधी विचारच केला नाही. तर आता जो आनंद जेव्हा आपल्याला आतून
आनंद मिळतो तेव्हा तुम्ही बाहेरचा आनंद जो आहे त्याच्याकडे तुम्ही काइंड ऑफ इम्म्यून होता, की तुम्हाला तो बाहेरचा आनंद मिळाला नाही, तुम्हाला त्याच्यात काही फरक नाही वाटत. तुम्हाला आत्मिक आनंद जो आहे ना तो जेव्हा तुम्हाला मिळतो तेव्हा तुम्हाला इतर भौतिक आनंदाच्या पाठी तुम्ही जात नाही. परत तुम्ही का जात नाही? कारण तुम्ही सच्चित आनंद स्वरूप आहात आणि तुम्ही आत्मा आहात आणि आत्मा हा तुमच्या शरीरामध्ये आहे आणि जेव्हा तुम्ही आतूनच आत्मा म्हणजे आनंद ही आत्म्याची प्रॉपर्टी आहे. इतर कुठलाही आनंद जो टेम्पररी आहे, एक डेट आहे स्टार्ट डेट, एक एक्सपायरी डेट आहे. तेव्हा आपल्याला जो आनंद मिळतो म्हणजे श्रीधर कोलावेचाला जो आनंद मिळाला तो इतका पॉवरफुल होता. भक्ती सेवेतून जो त्याला आनंद मिळत होता त्याला इतर काहीही नको होतं. जो आनंद त्याला या भक्तीतून मिळत होता त्यात तो संतुष्ट होता, समाधानी होता. त्याचप्रमाणे प्रल्हाद महाराजांना सुद्धा जेव्हा नरसिंह देवानी हिरण्यकश्यपूचा वध करून जेव्हा प्रल्हाद महाराजांना विचारलं की तुला काय पाहिजे, तेव्हा प्रल्हाद महाराज म्हणाले की मी तुमचा सेवक आहे, तुम्ही माझे स्वामी आहात, हे नातं आपल्यामध्ये असंच राहू दे. मला फक्त भक्तिमय सेवेमध्ये अधिक शक्तिशाली व्हायचं आहे. मला इतर काही नको किंवा मी बिझनेस करत नाहीये की तुम्ही बिझनेससाठी काही मी तुमचं स्मरण सतत करत नाही. जे मला तुमच्याबद्दलचं प्रेम आहे ते अधिक अधिक शक्तिशाली होऊ दे. तर आणि त्याशिवाय आपल्या श्रील प्रभुपाद तात्पर्यामध्ये लिहितात की भक्तिमय सेवा ही इतकी पॉवरफुल आहे की जे ह्युमन लाईफचे जे 4 गोल्स आहेत, जे 4 ध्येय आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, हे सुद्धा आपण भक्तिमय जेव्हा सेवा करतो तेव्हा हे आपल्याला सहजपणे मिळतात आणि त्यामुळे आपल्याला काही नकोसं होतं. आपण म्हणतो नाही श्रीकृष्णा तुझ्या चरणांप्रती माझी जी भक्ती आहे ती अधिक अधिक दृढ होऊ दे, इतकंच आपण मागू शकतो. जे 4 ह्युमन गोल्स आहेत धर्म, अर्थ, काम, मोक्ष, इकडे सुद्धा आपण लक्ष देत नाही. आणि हे जे 4 गोल्स आहेत कसे आहेत बघा. धर्म, पहिल्यांदा आपण धार्मिक जीवन जगायला पाहिजे. जेव्हा आपण धार्मिक जीवन जगतो तेव्हा अर्थ म्हणजे आपण पैसा मिळवू शकतो. याच पैशानी काय ज्या आपल्या इच्छा असतात ती इच्छापूर्ती म्हणजे काम म्हटलेलं आहे ते आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होतात. आणि मग मोक्ष, मोक्ष म्हणजे आपण आता इकडे जो मोक्ष आहे तो वेगळा आहे. आता मोक्ष म्हणजे आपल्याला या जन्म मृत्यू या चक्रातून आपल्याला मोक्ष पाहिजे. इकडे मोक्षाचा हा अर्थ नाहीये की आपण कृष्णाशी विलीन झालं पाहिजे, जे निराकारवादीचा मोक्ष आहे तो नाहीये. आता मोस्टली या पृथ्वीवर सर्व जे काही देश आहेत, सर्व कॉन्टिनेंट्स आहेत, ते फक्त अर्थ आणि काम, पैसा मिळवायचा आणि आपल्या इच्छा पुरवायच्या, या दोन्हीमध्ये ऑसिलेट होतात. आणि या धर्म, अर्थ आणि काम याच्या ज्या बाउंड्रीज आहेत, धर्म आणि मोक्ष या नसल्यामुळे काय होतं, माणूस वाटेल तसा धार्मिक तऱ्हेने पैसा मिळवत नाही. आणि धार्मिक तऱ्हेने पैसा न मिळवल्यामुळे त्यांचं जे काम आहे, जे सेन्स ग्रॅटिफिकेशन आहे, जी इंद्रिय तृप्ती आहे, त्या इंद्रिय तृप्तीला जणू काही सीमाच नसतात. आणि अशी लोक
अर्थ आणि काम म्हणजे असुरांसारखं जीवन व्यतीत करत असतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. धर्म आता धार्मिक जीवन म्हणजे या युगाचा, प्रत्येक युगाचा एक धर्म आहे. तर या युगाचा कोणता धर्म आहे सांगा बरं मला. हरे कृष्ण संकीर्तन. माताजी. हरिनाम घेणे. हरिनाम घेणे. तर धार्मिक लाईफस्टाईल म्हणजे काय आहे की आपल्याला आपल्या ऍक्टिव्हिटीजचा सेंटर काय ठेवायचा आहे सांगा. काय ठेवायचं आहे सेंटर आपल्याला. भगवान श्रीकृष्णांना हो, भगवान श्रीकृष्णांचं सेवा करायची, भक्ती करायची, संकीर्तन करायचं, त्यांचं नाव घ्यायचं. तर या ऍक्टिव्हिटीज, काही आपल्या ऍक्टिव्हिटीज असेल, आपल्या प्रत्येकांचा व्यवसाय वेगवेगळा असेल, ऍक्टिव्हिटी वेगवेगळी असेल, पण सेंटरला काय पाहिजे. कृष्ण नाम संकीर्तन, जप करणे, सेवा करणे हे पाहिजे. याला धार्मिक लाईफस्टाईल म्हणतात. मग ही जेव्हा धार्मिक लाईफस्टाईल आपण व्यतीत करतो तेव्हा आपल्या व्यवसायातून आपल्याला पैसा येतो. मग तो पैसा जेव्हा येतो तेव्हा आपल्या ज्या इच्छा असतात, मग आता तुम्ही जेव्हा श्रीकृष्णाचा जप करता, भगवद्गीता वाचता, शास्त्र अध्ययन करता, मंदिरात जाता, सेवा करता, मग हे जे काम आहे हे काम कसं असतं. हे काम आता तुम्ही स्वतःच्या इंद्रिय तृप्तीचा विचार नाही करत, तुम्ही कृष्णाच्या इंद्रिय तृप्तीचा विचार करता. मग तो मिळालेला पैसा जो आहे तो तुम्ही कुठे घालवता. श्रीकृष्णाच्या प्रसन्नतेसाठी तुम्ही तो पैसा खर्च करता. तुमच्यामध्ये इच्छा, सात्विक इच्छा जागृत होतात की मला या धर्मस्थळी जायचंय किंवा मला वृंदावनला जायचंय, मला पुरी क्षेत्रात जायचंय. अशा तुमच्यामध्ये ज्या इच्छा होतात, इच्छा निर्माण होतात, त्याला धर्माचा बेस आहे. आणि मग जेव्हा तुम्हाला या तुमच्या इच्छा पूर्ण होतात तेव्हा मोक्ष म्हणजे तुम्हाला काय पाहिजे. तुम्हाला कोणाकडे जायचंय. कृष्णाकडे जायचंय, गोलोक वृंदावनात जायचंय. तुम्हाला या जन्म मृत्यू सायकल मधूनच मोक्ष पाहिजे. तुम्हाला कुठे जायचंय. गोलोक वृंदावनात जायचंय. तर बघा, आता समजा जर धर्म आणि मोक्ष नाहीये, मग अर्थ म्हणजे पैसा मिळवतो तोही नॉट थ्रू द राईट मीन्स, धार्मिक वेनी नाही. आणि मग काम म्हणजे काय होतं. स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती. आणि स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती म्हणजे काय आहे. असुरिक लाईफस्टाईल असं होतं. आता हे जर तुम्ही बघितलं ना, आता आमच्या माताजी एकदा क्लासमध्ये सांगत होत्या की त्यांच्या तिकडे अमेरिकेला जे त्यांचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये कृष्ण आणि श्रीमती राधाराणी जे आहेत त्यांना डेटीजना हे काय म्हणतात तसं, त्यांचा अलंकार करण्यासाठी, त्यांना साडी किंवा त्यांचं जे काय ड्रेसेस आहेत, गोपी ड्रेस वगैरे ते घालण्यासाठी, मग त्यांच्या वेण्या करण्यासाठी, त्यांचं जे काही दागिने आहेत ते म्हणजे बरोबर मॅचिंग असतात, किंवा त्यांचा जो हार आहे, फुलांचा हार, तर ते करणारे ज्या बायका आहेत तर त्या म्हणाल्या त्या इतक्या परफेक्ट आहेत. बरोबर त्या प्लीट्स, साडी असेल तर बरोबर त्या प्लीट्स येतात, किंवा बरोबर रंग सुद्धा इतका छान ते फुलांचा घेतात की जो त्यांच्या ड्रेसला मॅच होईल. आणि इतके सुंदर सुंदर सजवतात त्या अर्चविग्रहांना. आणि जर तुम्ही कधीही या लोकांना बघितलं तर त्या खूप साध्या आहेत.
बायका म्हणजे त्यांना हे नाहीये की बाबा असं माझं मॅचिंग परफेक्ट झालं पाहिजे, अशा नाहीयेत त्या. तर ते का नाहीयेत? कारण धर्म अर्थ काम मोक्ष म्हणजे जेव्हा तुम्ही धार्मिक लाईफस्टाईल जे आहे ती आचरता, तेव्हा तुम्हाला अर्थ जो काही मिळतो त्याच्यातून जे काम आहे ते काय होतं की कृष्ण प्रसन्नतेसाठी मला माझे पैसे द्यायचे आहेत किंवा मला माझा वेळ द्यायचा आहे. प्रत्येकाकडे पैसा असेलच असं नाही. कोण म्हणू शकेल की मी माझा टाइम देईन, तर तिकडे आपली जी एनर्जी होते ना ती डायव्हर्ट होते आणि या सर्वातून मग आपल्याला मोक्ष मिळतो. मोक्ष म्हणजे परत जन्म मृत्यू चक्रापासून मोक्ष मिळतो. तर आता एकदा चैतन्य महाप्रभू श्रीवास ठाकूरांच्या घरी कीर्तन करायला जात असे. आणि श्रीवास ठाकूर हे गृहस्थ होते आणि गृहस्थ होते. तर एकदा चैतन्य महाप्रभूंनी त्यांना विचारलं की तू तुझ्या फॅमिलीला कसं मेंटेन करतोयस, तू तर दिवसभर संकीर्तनच करतोयस. मग श्रीवास ठाकूर त्यांना असं म्हणाले की पहिल्यांदा हा जो युगधर्म आहे कलियुगातला, त्यातून आपल्याला काय समजतं, काय शिक्षा मिळते की रोज मला जप केला पाहिजे. त्याच्यामुळे उठल्याबरोबर मी माझं चॅन्टिंग करतो. हा आणि समहाऊ ते म्हणाले की द अदर नीड्स ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आर टेकन केअर ऑफ. म्हणजे मी असं बघतोय की मला सगळं बाकीचं मिळतंय, कुठेही काही कमी नाहीये. सो एक धर्म पाळल्याने तुम्हाला बाकीचं सगळं मिळतं. तर जेव्हा आपण श्रीकृष्णाच्या पवित्र नामांचा जप करतो आणि त्याला आपल्या जीवनाची प्रायोरिटी करतो, तेव्हा बाकीच्या सगळ्या गोष्टी मग एका याच्यात काय म्हणतात तसं आपल्याला मिळत जातात. म्हणजे एव्हरीथिंग फॉल्स इन अ लाईन असं आपण म्हणतो. तर इकडे आपल्याला आपण बघतोय की भक्त प्रल्हाद, कोलावेच्या श्रीधर यांना जो आनंद मिळत होता शुद्ध भक्तीतून, जो आनंद मिळत होता, त्या आनंदाने त्यांना कुठलीही भौतिक गोष्ट किंवा काहीही नको होतं. जरी त्यांना नरसिंहदेव किंवा चैतन्य महाप्रभूंनी स्वतःहून विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, तरी देखील त्यांना भौतिक काहीही नको असतं. तर जो आनंद असतो बघा, तो आनंद म्हणजे आपण म्हणूया एक इंटरनल अवेकनिंग असतं. आणि हे जे इंटरनल अवेकनिंग असतं ते केवळ भक्ती करूनच आपल्याला मिळू शकतं. भक्तीतूनच आपल्याला मिळू शकतं. आणि हा जो अंतरंगातला आनंद असतो तो शाश्वत असतो. तुम्हीही शाश्वत आहात आणि तुम्हीही त्या आनंदाचा एक भाग आहात. फक्त आपल्याला तो सुप्त आनंद जो आहे आतमध्ये तो जागृत करण्यासाठी आपल्याला श्रीकृष्णाशी कनेक्ट व्हावं लागतं. तर आता हे आपलं जे शुभदा आहे ना ते आज पूर्ण झालं. आता पुढचे जे मोक्ष, लघुत्कृत आणि सुदुर्लभा हे आपण जरा पुढच्या खेपेला बघूया का? चालेल. हा आणि मग पुढच्या खेपेला आपल्या हा अध्याय जो आहे ना पहिला संपेल. हा तुम्हाला आतापर्यंत जे काय केलं त्यात तुम्हाला काही विचारायचं आहे का? हरे कृष्ण माताजी, एक विचारू का? विचारा. हा. 1 मिनिट मी जरा रेकॉर्डिंग बंद करते आणि मग तुम्ही विचारू शकता.